नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलवर पण तुमचं मनपूर्वक स्वागत आहे। तर मित्रांनो, तुम्ही गेल्या वेळी बघितलं असंच, तर मी तुम्हाला सांगितलं की कोकणचं रानमेवा आता चालू झालं। तर गेल्या वेळी आम्ही करदा काढला आणि आता अचानक मूड झालो की आपण आता ह्या आटका काढू जाऊया। तर इल्ले सुमितकडे, हे बघा माझ्यासोबत सुमित पण आहे। आता आम्ही दोघाही लावू आटका काढू। तर हे बघा आमच्या मागेच आटकांचं झाड आहे, तुमका नंतर दाखवतोयच, कारण ह्या कॅमेऱ्यात दिसणार नाही। तर आपण ह्या व्हिडिओ आता सुरुवात करूया, आधी आटका काढूया, खाऊया वगैरे। तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय बाजूची घंटा पण वाजवा, ती पण मेन आहे। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आटका धरली आहेत, आता काय संपत दिली आहेत, उशिरा दिला आम्ही काढू, पण अजून खूप आहेत। त्याला ते आता काढूया। तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही आटका बघू शकता, जवळून अशी दिसतात। काय काय जणांना माहीत असतात, कोणाला माहीत नसतं, म्हणून आम्ही दाखवतो जवळून। आणि असत पण ती खूप उंच आहेत आणि या झाडात काटे पण असतात, त्यामुळे चढताना खूप सांभाळून चढायचं लागतं। हे बघा, तुम्ही बघू शकता केवढे काटे मोठे आहेत। मित्रांनो, ही बघा दुसरी आटकन, हिच्यावर पण असत आटका, पण ती उंच उंचावर होती बघा, वरती असत आणि त्याच्यावर हुमले असल्यामुळे चढाक नाही भेटला। आणि ही एकदम बारीक असत, त्यामुळे ह्याच्यावर चढाक नाही भेटला। जर काठी असती तर लगेच काढला असतो आम्ही। तर चला पुढच्या दुसऱ्याकडे जाऊया, आता दुसऱ्या जागेवर। मित्रांनो, आटका तर होत, पण ती लांब लांब काठी एक गावण्यासारखी आहे, आम्ही काय काठी आणला नाही आणि आटका काढूक आम्ही थोडे उशिरा दिला, थोडी घाण पण गेली आणि वर सुकली पण आटका। मी होती वडी तेवढीच जवळ होती। तर मित्रांनो, आता आटका काढून झालेली आहेत, तुम्ही आटका घेऊन येता, बघूया किती गावली ती। त्यांना गडद आणल्यान काढून, का खूप गावली आहेत, एवढी पण खूप झाली आणि चांगली पिकलेली आहेत, त्यामुळे काय टेन्शन नाही, कारण कच्ची आटका खाला असं घसं वगैरे बसता। तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हळद थांबूया। आणि जर तुम्ही आमचा करंदाचा व्हिडिओ बघितलाच नसाल तर मग तोही आमच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो आम्ही, तर ते जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतास। तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंट तर नक्कीच सांगा आणि आटका आधी कशी वाटली ती बघा। आता आम्ही खाता लावत, आधी खाऊन बघूया, नंतर तुमका विचारतो। अरे ना, खातोय बघा, मस्तपैकी पिकली आहेत, ही चव पण असते, मस्त असतली, आंबट गोड चव आणि एकदम मस्त, कारण पिकली चांगली आहेत। जर जास्त पिकली नसली ना तर मग घसं वगैरे बसता। तर तुमका पण कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा।